नमस्कार सखी सह्याद्रीच्या आजच्या भागात मी श्वेता सोपारकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नुकताच आपण 71वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. भारत आणि चीन या देशांना प्राचीन इतिहास आहे, त्यामुळे पुरुषप्रधान संस्कृतीचा वारसा आपल्याला लाभलेला आहे हे आपल्याला नाकारता येणार नाही. सावित्रीबाई फुले, डॉक्टर आनंदीबाई जोशी, ताराबाई शिंदे, रमाबाई रानडे अशा अनेक कित्येक अशा महिला समाज सुधारक ह्या महिलांच्या समस्या मांडण्यासाठी पुढे सरसावल्या. तर गर्भलिंगा चिकित्सा विरोधी कायदा करून, महिला आयोगाची स्थापना करून महिला सशक्तीकरणात शासनानंही मोलाचा हातभार लावला. असं असतानाही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण कमी होताना दिसत नाहीये, तर दुसरीकडे महिला आपल्यासाठी असलेल्या या कायद्याचा दुरुपयोग करत असतानाचं चित्र आहे. ही सर्व परिस्थिती आपण पाहिली तर महिलांचं खऱ्या अर्थानं सबलीकरण होतंय असं आपण म्हणू शकतो का? महिलांचा सर्वांगीण विकास म्हणजे नेमके कोणते बदल अपेक्षित आहेत? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. आपला आजचा विषय काय आहे तो बघूया. आपला आजचा विषय आहे स्वातंत्र्योत्तर काळातील महिला सबलीकरण. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी अत्यंत तज्ज्ञ व्यक्ती आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपल्यासोबत आहे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक हरी नरके सर. नमस्कार सर, सखी सह्याद्रीत आपलं मनापासून स्वागत करते. हरी नरके सरांबद्दल सांगायचं म्हणजे सर महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले ग्रंथ प्रकाशन समितीचे ते सदस्य सचिव आहेत. महात्मा फुले समग्र वाङ्मय आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या साहित्याच्या खंड 17 ते खंड 22 ते संपादक आहेत. त्यांच्या कार्याबद्दल राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर त्यांना 100 पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. तसंच देश आणि परदेशात त्यांची जवळपास 10,000 व्याख्यानं झाली आहेत. आणि सर आपल्याला आज या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तुमच्याही मनात अनेक शंका असतील, अनेक प्रश्न असतील, त्यासाठी आपले दूरध्वनी क्रमांक याप्रमाणे. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक 2490805020 हा एसटीडी कोड आहे. नेहमीप्रमाणे एक छोटीशी विनंती, प्रश्न विचारताना आपल्या टीव्ही संचाचा आवाज थोडासा कमी ठेवा जेणेकरून तुमचा आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकेल. सुरुवात करूया आपल्या आजच्या भागाला. सर कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा तुमचं कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. सर आज आपण महिला सबलीकरणाबद्दल बोलत आहोत, तर गेल्या 70 वर्षात महिलांनी नेमकं काय गमावलं आणि काय मिळवलं याबद्दल काय वाटतं सर? 70 वर्षाचा कालखंड हा व्यक्तीच्या जीवनात खूप महत्वाचा असतो, परंतु देश किंवा समाजाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा तो तितका मोठा नसतो जितका व्यक्तीच्या बाबतीत असतो. पण तरी सुद्धा या गेल्या 70 वर्षांमध्ये स्वातंत्र्यानंतर आपण काय कमावलं असा जेव्हा आपण लेखाजोखा मांडायला बसतो तेव्हा काही ठळक गोष्टी आपल्या लक्षात येतात. उदाहरणार्थ, आपण जेव्हा स्वतंत्र झालो 15 ऑगस्ट 1947 तेव्हा भारतातले 12% लोक फक्त साक्षर होते. आज आपण 75% आसपास देशाच्या पातळीवर साक्षरतेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि महाराष्ट्र राज्य तर 90% आसपास पोहोचलेलं आहे. दुसऱ्या बाजूला 1947 साली आपलं जे सरासरी आयुर्मान आहे, आयुष्य व्यक्तीचं जगण्याचं जे वय असायचं 30 ते 32 वर्ष असायचं, आज ते 65 वर्षापेक्षा जास्त आहे. म्हणजे शिक्षण आणि आरोग्य या जीवनाच्या दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टी, त्याचा विचार केला तर 47 साली आपण 30-32 वर्ष हे सरासरी आयुर्मान असलेलं आज 65 पुढे गेलो आहोत आणि 15% कमी साक्षरता असलेला देश आज 75% आणि महाराष्ट्र 90% पोहोचलेला आहे. ही भरारी नक्कीच आहे. आपण जर का ठळकपणाने असं पाहिलं की वेगवेगळी जी क्षेत्र आहेत, मग ते राजकारण असेल, शेती असेल, उद्योग असेल, व्यापार असेल, अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये स्त्रियांचा सहभाग 47 साली जवळजवळ नव्हता किंवा अतिशय कमी होता. म्हणजे स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये स्त्रिया होत्या, स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये त्यांनी महात्मा गांधींच्या किंवा इतर नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, पण ज्या प्रमाणात आज स्त्रिया आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिसत आहेत तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्या नव्हत्या. आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की गेल्या 70 वर्षांमध्ये एकच गोष्ट सांगायची झाली तर एका वाक्यात सांगता येईल की आज जीवनाचं असं कोणतंही क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये स्त्रिया पुरुषाच्या बरोबरीने नाही आहेत. मग त्या वैमानिक आहेत, त्या सैन्यामध्ये काम करतायत, त्या डॉक्टर आणि इंजिनियर तर आहेतच आहेत, परंतु त्या अगदी रिक्षा ड्रायव्हरपासून लोकल चालवणाऱ्या ड्रायव्हर्सपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर पाहिलं तर स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करतायत. हे चित्र 70 वर्षापूर्वी नव्हतं. या दृष्टिकोनातनं मला असं वाटतं की स्त्रियांनी खूप मोठी झेप घेतली आहे, खूप मोठी भरारी घेतली आहे. अर्थात हा प्रवास फार सुखाचा होता असं नाही, खाचखळगे होते, अडीअडचणी होत्या,
अजूनही आपल्याला सगळं काही मिळालंय असं नाही. आपण चर्चेमध्ये बघू की आणखी बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला मिळवायच्या आहेत. पण मला स्वतःला समाधान वाटतं की गेल्या 70 वर्षाचा प्रवास पाहिला तर स्त्रियांच्या दृष्टिकोनातनं तो अभिमानास्पदच आहे. नक्कीच. आणखी सर, आपण महिला सशक्तीकरणाबद्दल आपण आज बोलतोय तर पुरुषांचा सहभागही यामध्ये राहिलेला आहे. महात्मा फुलेंपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, तर ह्या पुरुषांच्या सहभागाबद्दल काय सांगायचं? अगदी खरं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये साधारण 150 वर्षापूर्वी जेव्हा आपल्याकडे पहिली शाळा मुलींची काढण्याचा मुद्दा महात्मा फुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढे आणला, त्यावेळेला सावित्रीबाई त्यांच्यासोबत होत्या. पण साधारणपणे त्या संपूर्ण संस्थेचा जर विचार आपण केला, महिला शिक्षण संस्थेचा, तर त्याच्यामधले पदाधिकारी पुरुषच आहेत. महर्षी कर्व्यांनी ज्यावेळेला काम सुरू केलं त्यावेळेला त्यांच्या पत्नी बायजाक्का कर्वे त्यांच्यासोबत होत्या. पण तरी सुद्धा प्रामुख्याने स्त्रियांसाठी काम असून सुद्धा कर्व्यांसारखा पुरुष त्याच्यामध्ये पुढाकार घेतो. आगरकरांसारखे पत्रकार, विचारवंत, लेखक, संपादक आपण जर पाहिले, त्यांनी सारं आयुष्य स्त्री पुरुष समतेसाठी वाहून घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी सुरुवातीपासून आयुष्याच्या शेवटापर्यंत सातत्याने आग्रह धरला की पुरुषांच्या बरोबरीने स्त्रिया असल्या पाहिजेत. तुम्हाला सहज दोन नोंदी सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी नियमच केला होता की आपल्या संघटनेमध्ये आणि आपल्या पक्षामध्ये पुरुष जर कार्यक्रमाला येणार असतील, सभेला येणार असतील, तर त्यांनी घरातल्या एकातरी महिलेला बरोबर आणलं पाहिजे, तरच त्यांना प्रवेश मिळेल, अन्यथा प्रवेश मिळणार नाही. बाबासाहेबांचं 20 जुलै 1942 भाषण आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे, कोणत्याही देशाची आणि कोणत्याही समाजाची प्रगती ही स्त्रियांच्या प्रगतीवरनं मोजली पाहिजे. म्हणजे निकष हा कसा आहे बघा, की स्त्रिया ज्या देशात पुढे, ज्या समाजात पुढे, तो समाज पुढे, तो देश पुढे. आज बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला हा जो निकष आहे तो युनोने, युनायटेड नेशन, संयुक्त राष्ट्र संघटनेने पण स्वीकारला. आणि 2012 साली संयुक्त राष्ट्र संघटनेने जगातल्या 222 देशांचा स्त्रियांच्या प्रगतीवरनं मोजदात करून, अभ्यास करून अहवाल सादर करायला सांगितला. माझ्या समोर तो अहवाल आहे. युनोचा हा इंटर पार्लमेंटरी युनियनचा अहवाल आहे आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 4 पहिल्या क्रमांकाचे, 2, 3, 4, 5 देश आहेत, ते सगळे आदिवासी अशा प्रकारचे बहुल देश आहेत. आणि तिथे स्त्रियांचा आधीच फार मोठा सन्मान असतो, फार मोठा वाटा कुटुंबामध्ये असतो आणि त्यामुळे ते देश पुढे आहेत. पण आपल्या आजूबाजूचे देश, नेपाळ 30 नंबरवर आहे, पाकिस्तान 52 वर आहे, चीन 60 वर आहे, बांगलादेश 65 वर आहे, पण तुमचा माझा भारत, राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, रमाबाई आंबेडकर, या सगळ्यांचा भारत, महात्मा फुले ते महात्मा गांधींचा भारत 105व्या क्रमांकावर आहे. म्हणजे स्त्रियांच्या प्रगतीवरनं जर देशाची प्रगती मोजा असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ते 2012 साली 5 वर्षापूर्वी आपण 105व्या क्रमांकावर आहोत. म्हणजे गार्गी मैत्रेयीचा हा भारत अजून सुद्धा पुढे जाण्यासाठी कितीतरी वाव आहे, हे या निमित्तानं लक्षात येतं. मला स्वतःला असं वाटतं की फुले, आगरकर, कर्वे, रानडे, गांधी या सगळ्यांचं स्त्रियांनी, पुरुषांनी, सगळ्यांनीच कृतज्ञ असायला पाहिजे की त्यांनी स्त्रियांच्या चळवळीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, आयुष्य समर्पित वाहून काम केलं. आणि माझ्या दृष्टीने तरी भारताचा हा मोठा वैभवशाली वारसा. अगदी अगदी सर. कार्यक्रमात पहिला फोन आपल्याला आलाय, मनीष खटावे नांदेडहून आपल्याशी बोलत आहेत. नमस्कार. हा नमस्कार मनीषजी. हा नमस्कार. नमस्कार सर. नमस्कार. हा सर, सध्या आपण स्त्री शिक्षणाविषयी बोलतोय. तर खासगीकरणामुळे स्त्री शिक्षणाचा प्रश्न परत एकदा ऐरणीवरती आलेला आहे. जी. तर आपलं काय मत आहे खासगीकरणाविषयी? धन्यवाद मनीषजी तुमच्या प्रश्नाबद्दल. जी, असं बघा की भारतीय राज्यघटनेच्या कलम 15 मध्ये, कलम 39 मध्ये, कलम 326 मध्ये आणि कलम 51 मध्ये प्रामुख्याने स्त्रियांच्या सन्मानाच्या, स्त्री हक्काच्या नोंदी बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या दिसतात. उदाहरणार्थ स्त्रियांना समान कामाला समान दाम मिळालं पाहिजे असं 39 ड या उपकलमामध्ये बाबासाहेब नमूद करतात. 51व्या कलमामध्ये स्त्रियांच्या प्रतिष्ठेला बाधा येईल किंवा स्त्रियांचा सन्मान कमी होईल अशा प्रकारची कोणतीही कृती खपवून घेतली जाणार नाही अशा प्रकारची भूमिका बाबासाहेब घेतात. 326व्या कलमामध्ये पुरुषांना ज्या क्षणी बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिला त्याच क्षणी स्त्रियांना सुद्धा मतदानाचा अधिकार दिला. आणि 15व्या कलमामध्ये स्त्रियांच्या आरक्षणाची तरतूद केलेली आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो मला महत्वाचा अशासाठी वाटतो की आरक्षणाच्या माध्यमातून स्त्रियांनी जरूर काही मिळवलं. बघा, महाराष्ट्रामध्ये आपण राजकीय क्षेत्रामध्ये 33% आरक्षण पहिल्यांदा पंचायत राज्यात दिलं आणि त्याचे चांगले परिणाम झाले. पुढे आपण 50% ते केलं. पण आजही आपण विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये मात्र महिला आरक्षण आणू शकलो नाही. त्यासंबंधीतलं विधेयक राज्यसभेने मंजूर केलंय पण लोकसभेमध्ये अजून मंजूर व्हायचं राहिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला
90 सालापासून फार मोठ्या प्रमाणात खासगीकरण सुरू झालं आणि त्या खासगीकरणामुळे आरक्षणाचा हा जो काही कोटा आहे किंवा आरक्षणाची ही जी काही पद्धत आहे तिला निश्चितपणाने बाधा येते. पण मला स्वतःला असं वाटतं की खासगीकरणाने स्त्रियांच्या करिअरसाठी काही क्षेत्र खुली पण केली, स्त्रियांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी पण मिळाली आणि म्हणून माझ्या दृष्टीने काही कमावलं आणि काही गमावलं असं साधारण चित्र समतोल पद्धतीने बघितलं तर दिसतं. नक्कीच. कार्यक्रमात आणखी एक फोन आपल्याला आलाय, भारत वावळ डोंबिवलीहून आपल्याशी बोलतायत. नमस्कार. हॅलो. नमस्कार मॅडम. माझा प्रश्न असा आहे की आपण पाहतो की आधुनिक तंत्रज्ञान सबंध जगामध्ये एवढं विकसित झालेलं आहे आणि प्रत्येकाजवळ आज मोबाईल, इंटरनेट, लॅपटॉप आलेले आहे आणि याच्या माध्यमातून आपल्या महिला देखील मागे नाही येत. त्यांनी या लॅपटॉप इंटरनेटमधून जग हे जवळ घेऊन आपलं तंत्रज्ञान वाढवून आपला विकास केलेला आहे. आज आपल्या महिला जागतिक स्तरावर नाव कमवत आहेत, काम करत आहेत, हे आपल्या देशाला अभिमानाची गोष्ट आहे. परंतु त्या प्रमाणामध्ये आपल्या ग्रामीण भागातील महिला आहे त्याचा ह्या तंत्रज्ञानाचा अजिबात उपयोग होत नाही किंवा त्याचा त्यांना फायदा होत नाही आणि नॉलेज पण कमी असतं तर त्या महिला असंच मागे पडतात, यावर आपण प्रकाश टाकावा. धन्यवाद. धन्यवाद भारतजी, तुमच्या प्रश्नाबद्दल. अतिशय महत्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलाय. तुम्हाला नक्कीच सर तुमच्या प्रश्नाचं निरसन करतील. मला स्वतःला असं वाटतं बघा, आपल्याकडे फार पूर्वीपासून कुठलंही चांगलं काम सुरू करायचं झालं की श्री गणेशाय नमः असं म्हणायची पद्धत होती. आताच्या काळामध्ये त्यात थोडा बदल करून श्री संगणेशाय नमः म्हणावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक क्षेत्रामध्ये आपण तंत्र क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे. भारत, मला अभिमान वाटतो की 70 दशकामध्ये आपल्याकडे संगणक आला पण आपण फार लवकर 90 दशकामध्ये सुपर कॉम्प्युटर बनवला. विजय भटकरांनी परम महासंगणक विकसित केला. तंत्रज्ञानाच्या आणि संपर्काच्या क्षेत्रातली जी क्रांती आहे सत्यनारायण पित्रोदा यांनी घडवून आणली आणि आज 100 कोटीपेक्षा जास्त लोकांच्या हातामध्ये मोबाईल पोहोचलेला आहे. मला स्वतःला असं वाटतं की तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे महिलांच्या बाबतीमध्ये झालेला मुद्दा असा आहे, पूर्वी लढाया करणं असो, शेतीतली कामं असोत किंवा इतर कष्ट करण्याची कामं असोत, त्याच्यामध्ये स्नायूशक्तीची गरज असायची आणि पुरुषाची स्नायूशक्ती स्त्रियांपेक्षा जास्त आहे असं म्हणून पुरुष जास्त ताकदवान असतात असं सांगून पुरुषांचं वर्चस्व मान्य केलं जायचं. तंत्रज्ञानामध्ये मात्र पुरुषाच्या बरोबरीनं स्त्री आहे, तिथे स्नायूशक्तीची काही गरज नाही, उलट असलीच तर तिथे ज्ञानाची गरज आहे, कौशल्यांची गरज आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता त्या विषयाच्या बाबतीत करण्याची गरज आहे. आणि म्हणून तुमच्या असं लक्षात येईल की बघा, सर्व प्रकारच्या परीक्षा तुम्ही घ्या विद्यापीठातल्या किंवा त्याच्या शाळेच्या महाविद्यालयातल्या, तिथे आज मुली खूप मोठ्या प्रमाणात पहिल्या येताना दिसतात. त्याचं कारण त्यांची आकलन क्षमता पुरुषांपेक्षा कमी नाही, त्यांची कॉन्सन्ट्रेशन क्षमता ही पुरुषांच्या तुलनेमध्ये जास्त आहे, सोशिकता आणि सहनशीलता जास्त आहे. आणि या सगळ्याचा उपयोग मला असं वाटतं की तंत्रज्ञानामुळे स्त्रियांची ताकद वाढायला झालेला आहे. तरी सुद्धा अजूनही ज्या प्रमाणामध्ये शहरी भागात तंत्रज्ञान पोहोचलंय तेवढं ग्रामीण भागात नाही. त्याचं कारण आहे की या सगळ्यासाठी वीज लागते, या सगळ्यांसाठी रस्त्यांचं उत्तम जाळं लागतं, या सगळ्यांच्यासाठी केबल्स पोहोचायला हव्यात. पण तरीही मी असं मानतो की भारत बघा, आपण स्वतंत्र झालो तेव्हा 90% लोक दारिद्र्यरेषेच्या खाली होते, आज 22% लोक दारिद्र्यरेषेच्या खाली आहेत. याचा अर्थ आपण या काळामध्ये 70 वर्षांमध्ये केलेली जी प्रगती आहे ती पाहता भारत हा एक महासत्ता म्हणून विकसित होणारा देश आहे आणि अमेरिका, चीन नंतर भारताचं नाव आज जगात आहे. मला स्वतःला असं वाटतं की जसजसा तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार होईल, ग्रामीण भाग सशक्त होईल, तसतसा स्त्रियांच्या संदर्भामध्ये बदल होत जाईल आणि स्त्रिया सुद्धा अधिक बळकट होतील. एकच आनंदाची नोंद करतो, कुस्ती ही खूप शक्तीची परीक्षा असते असं मानलं जायचं आणि पुरुषच त्याच्यात असायचे. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की यावेळचं जे काही मेडल आहे ऑलिम्पिकमधलं ते साक्षी मलिकने मिळवलेलं आहे, त्यामुळे आता तिथे सुद्धा स्त्रिया मागे नाहीत हे पाहिल्याच्या नंतर दंगल सारख्या चित्रपटाला जो प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि तुम्ही ज्या चीन आणि भारताचा उल्लेख केला होता, चीनमध्ये सुद्धा रेकॉर्ड केलेलं या दंगल चित्रपटाने, मला स्वतःला या नोंदी सुद्धा महत्वाच्या वाटतात. अगदीच. धन्यवाद सर याबद्दल. आणखी सर स्त्रियांच्या समस्यांबद्दल आपण आता बोलूया. ह्या स्त्रियांच्या समस्या अनेक आहेत, म्हणजे वर्गीकरण करायचं म्हटलं तर सामाजिक, मानसिक, शारीरिक अत्याचाराची ती बळी ठरते. मग स्त्रियांचं सबलीकरण झालं पाहिजे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा नक्की काय अपेक्षित आहे, ह्या सबलीकरणाची व्याख्या काय सांगते? एम्पॉवरमेंट या शब्दाला आपण मराठीमध्ये सबलीकरण असं प्रतिशब्द वापरतो. साधारणपणे असं दिसतं बघा की स्त्रियांच्या संदर्भामधला हा जो प्रवास आहे, गेल्या 150 वर्षातला प्रवास आहे, तो अनेक खास खळजांमधनं झालेला आहे. तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला होता त्याप्रमाणे पितृसत्ता, पॅट्रियॉर्की किंवा पुरुष वर्चस्व, पुरुष सत्ता हे आपल्या समाजातलं फक्त वास्तव नाहीये, ते जगभरचं वास्तव आहे. तीन बाबतीमध्ये शोषणाची, पक्षपाताची, भेदभावाची केंद्र कार्यरत असलेली दिसतात. पहिलं केंद्र जेंडर
लिंगभावाचं, ज्याच्यामध्ये पुरुष सत्ता पुरुष वर्चस्व हे जगभर आहे, भारतात तर आहेच आहे पण जगभर ते आहे. दुसरं क्लास, गरीब श्रीमंत, श्रीमंतांचं वर्चस्व आणि गरिबांना दुय्यम स्थान किंवा त्यांच्याप्रती भेदभाव. आणि तिसरं भारतामध्ये जातीव्यवस्था. स्त्रियांच्या बाबतीत असं होतं की स्त्री जर का दलित असेल, आदिवासी असेल, स्त्री जर दुबळ्या समाज घटकातली असेल तर तिच्यावरच्या अन्याय अत्याचारामध्ये जास्त आपल्याला वाढ झालेली दिसते. दुर्दैवाने मला स्वतःला असं वाटतं की स्त्री म्हणून तिच्याकडे बघण्याची जी गरज आहे, स्त्री आणि पुरुष ते कुठच्याही जातीतल्या कुठच्याही समुदायातल्या स्त्रिया असू द्यात, पण त्या स्त्रिया आहेत आणि त्यांचा सन्मान राखला पाहिजे ही भूमिका विकसित करण्याची गरज असताना, आज जेव्हा सामुदायिक अत्याचार होतात तेव्हा सामान्यपणे असं दिसतं की ते सूड घेणं किंवा हत्यार म्हणून त्याचा वापर करणं, समाजाची जातीची गटाची प्रतिष्ठा प्रस्थापित करण्यासाठी त्याचा वापर करणं असं होतं. आणि आजही मला स्वतःला असं वाटतं की असे अत्याचार जेव्हा होतात तेव्हा पुरुष म्हणून तर आज वाटतेच वाटते पण एक भारतीय नागरिक म्हणून सुद्धा अतिशय वाईट वाटतं, खेद वाटतो. ते थांबवायचं असेल तर स्त्रियांच्या जागृतीची तर गरज आहेच, पण कायद्याची सुद्धा आपण अधिकाधिक स्पष्ट, धारदार आणि तात्काळ प्रभावी अशा प्रकारची यंत्रणा निर्माण करायला हवी, जी आणखी काटेकोरपणानं राबवायला हवी. त्यामुळे सक्षमीकरण म्हणताना मी असं मानतो की स्त्रिया निर्णय घेणं, धोरणं ठरवणं, ती राबवणं, अर्थव्यवस्थेमध्ये जे बजेट आपण निर्माण करतो, आपल्या देशाचं यावर्षीचं 21 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त बजेट आहे, त्याच्यामध्ये स्त्रियांना स्त्रियांचा वाटा मिळणं. पण आज जर आपण पाहिलं तर जेंडर बजेटमध्ये 5% सुद्धा स्त्रिया दिसत नाहीत. तुम्ही बघा, शेतीवर काम करणाऱ्या स्त्रियांचा आणि पुरुषांचा जर का नॅशनल सॅम्पल सर्व्हे ऑर्गनायझेशनने दिलेला आकडा तुम्ही पाहिला तर तुमच्या असं लक्षात येतं की 71% स्त्रिया शेतावर काम करतात आणि पुरुष 29% करतात. पण शेतीच्या मालकीचा जर विचार केला, 7-12 नावं कुणाची आहेत, तर तुमच्या असं लक्षात येईल की 90% जास्त पुरुषांची नावं मालकी हक्कामध्ये, तिथे स्त्रियांचा प्रमाण कमी. दुसऱ्या बाजूला घर ही एक अशी फार मोठी मालमत्ता आहे, फार मोठी संपत्ती आहे. घर बाई चालवते किंवा बाई आणि पुरुष दोघं मिळून चालवतात, नवरा बायको दोघं, आई वडील दोघं असं घर चालवतात. घराच्या चालवण्यामध्ये दोघांचा वाटा, पण घराच्या मालकी हक्काचा जर मुद्दा तुम्ही विचारात घेतला तर घरपट्टीला नाव कोणाचं, सामान्यपणे 90% जास्त ठिकाणी पुरुषांचं. हा जो भेदभाव आहे, हा जो पक्षपात आहे, तो ओळखून त्याच्यावर परिणामकारक उपाययोजना करणं, शिक्षण, आरोग्य धोरणं ठरवणं, ती राबवणं आणि जीवनाच्या सगळ्या नाड्या पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांच्या हातात असणं म्हणजे एम्पॉवरमेंट. मला असं वाटतं की आपला देश 105 क्रमांकावर या बाबतीमध्ये आहे. आताच आपण बघितलं, जरी आपल्या देशाच्या पंतप्रधानपदावर स्त्रीनं काम केलंय, राष्ट्रपती पदावर केलंय, लोकसभेच्या अध्यक्ष आजही एक महिला आहेत, याआधी एक होऊन गेलेल्या आहेत, म्हणजे प्रतिकात्मक पातळीवर महिला वेगवेगळ्या महत्वाच्या पदावर होत्या की नाही तर होत्या, आजही आहेत की नाही तर आहेत, संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये त्या आहेत, पण सर्वसामान्य महिला आजही धोरणं ठरवण्याच्या बाबतीमध्ये ती स्वतंत्र आहे का? घर ती चालवते पण घर चालवण्याच्या संबंधीचे निर्णय घेण्याच्या बाबतीत स्वतंत्र आहे का? मला असं वाटतं की अशा अनेक जागा आहेत की ज्याच्यावर अधिक काम करायची गरज आहे. आणि म्हणून सबलीकरण म्हणताना फार मोठी झेप जरी आपण घेतलेली असली तरी अजून खूप मागे आपण आहोत. अगदी सबलीकरणाच्या मुद्द्याकडे आपण येऊया. रवींद्र कुडाळकर पुण्याहून आपल्याशी बोलत आहेत. नमस्कार रवींद्रजी. नमस्कार. माझा प्रश्न असा आहे की समाजातील जो उपेक्षित गट आहे, निरक्षर म्हणा, नवसाक्षर म्हणा, किंवा अतिशय उपेक्षित अशा अनेक महिला असतात, झोपडपट्टीत राहणाऱ्या कामगार वसाहतीत किंवा आदिवासी महिला, त्यांना एकतर सबलीकरणाच्या योजनांची माहिती नसते किंवा त्या योजना व्यवस्थित त्यांच्यापर्यंत कधी पोहोचत नाही किंवा अंमलबजावणी देखील पूर्णपणे व्यवस्थित होत नाही, मग त्यांना लाभही मिळत नाही आणि त्यातनं मग सबलीकरणही उपेक्षित राहते त्यांच्या दृष्टीने, त्यांचा विकास होऊ शकत नाही. तर याबद्दल आपण काय सांगायला नव्हते सर? धन्यवाद. धन्यवाद रवींद्रजी आपल्या प्रश्नाबद्दल. अतिशय महत्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी मांडलाय, एखाद्या पुरुषाकडनं अशा पद्धतीचा प्रश्न आहे, खरंच खूप चांगली आपल्या देशाचं हे वैशिष्ट्य होय. बघा, आपल्या देशामध्ये स्त्रियांना देवी म्हणून आपण पूजतो, म्हणजे पार्वती असेल, लक्ष्मी असेल, गौरी असेल, अशा अनेक देवता स्त्री मातृसत्ताक अशा प्रकारच्या आहेत आपल्या देशामध्ये. दुर्दैव फक्त एकच आहे की एका बाजूला स्त्रीची देवी म्हणून पूजा करायची पण दुसरीकडे मात्र तिला दासीसारखं वागवायचं. हे जर दूर व्हायचं असेल तर पुरुष आणि स्त्रिया दोघांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजेत. आणि म्हणून मी या प्रश्नाकडे जेव्हा बघतो तेव्हा सबलीकरण म्हणजे शासनाच्या योजना असा जो एक मुद्दा अपेक्षित आहे त्या महत्वाच्या आहेतच, पण त्याचबरोबर मला दुसरीकडे असं वाटतं की कुटुंबामध्ये, समाजामध्ये स्त्रियांचं स्थान अशा अर्थाने सुद्धा आपल्याला बघायचं असेल तर एक साधा मुद्दा बघा. आता शहरी भागामध्ये खूप जागृती झाली आहे आणि त्यामुळे
मुलगी झाली म्हणून कुणी फार वाईट वाटून घेत नाही, पण तरी सुद्धा फरक कसा दिसतो बघा. आताच मी एका जिल्ह्याच्या ठिकाणी गेलो होतो आणि तिथल्या हॉस्पिटलमध्ये तिथल्या महिला डॉक्टरांशी बोलत होतो. त्यांना असं विचारलं की तुमच्याकडे बाळणपणाला स्त्रिया येतात तेव्हा तुमचा काय अनुभव असतो. त्या म्हणाल्या, सर आजही मुलगा झाला तर माहेरचे आणि सासरचे लोक येतात, आनंदोत्सव करतात, त्या बाईचं कौतुक होतं. पण मुलगी झाली तर अनेकदा भेटायला सुद्धा सासरचे आणि माहेरचे लोक येत नाहीत. हे आजही खरं आहे, हे एका बाजूला. दुसऱ्या बाजूला आम्हाला एक अपत्य म्हणजे एक मुलगी आहे. आम्ही जाणीवपूर्वक ठरवलं होतं की जे काही पहिलं अपत्य होईल तेवढं एकच. मुलगी झाली, मला खूप आनंद आणि अभिमान आहे. तिने तिच्या क्षेत्रामध्ये फार उत्तम यश मिळवलंय आणि ती उत्तम वाटचाल करते. पण माझा अनुभव असा आहे की जर का मी समोरच्यांनी मला विचारलं की सर तुम्हाला मुलं किती, आणि मी असं म्हणालो की एक मुलगी आहे, तर लगेच प्रश्न येतो मुलगा नाही, मुलगा नाही. माझ्या ज्या मित्रांना मुलगा आहे त्यांना मात्र समाज असा प्रश्न विचारत नाही की मुलगाच आहे फक्त, मुलगी नाही तुम्हाला. हा जो काही सूक्ष्म पातळीवरचा फरक आहे, वरवर पाहता बदल झालाय हे खरं आहे. शहरी भागामध्ये तो जास्त प्रमाणात आहे. कायद्याच्या बाबतीमध्ये आपण समान स्थान निर्माण केलेलं आहे, पण तरी सुद्धा समाज प्रबोधन करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला सुरुवातीचा जो मुद्दा होता की फुले, आगरकर, कर्वे, रानडे, डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी, लोहिया या सगळ्यांनी जे काम केलं आणि तुम्ही उल्लेख केला त्याप्रमाणे सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर आनंदीबाई जोशी असतील, डॉक्टर रखमाबाई हे सुद्धा फार महत्वाचं उदाहरण आहे. या मुंबईतलं आहे, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण बोललं पाहिजे. मुद्दाम थोडक्यात सांगतो, डॉक्टर रखमाबाई या भारतातल्या दुसऱ्या खरं म्हणजे क्रमाने डॉक्टर. आनंदीबाई जोशींचं दुर्दैव असतं की त्या परदेशात गेल्या, डॉक्टर होऊन आल्या, 22व्या वर्षी त्या वारल्या, त्यामुळे त्या एकही पेशंट तपासू शकल्या नाहीत. रखमाबाई मुंबईतल्या, त्यांचं फार लहान वयात लग्न झालं, त्यावेळेला बालविवाहच होते, फार लहान वयात लग्न झालं. आणि त्या जेव्हा नांदायला जायची त्यांची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की मी नांदायला जाणार नाही, कारण मला पुढे शिकायचं आहे. त्यांना डॉक्टर व्हायचं होतं आणि त्यावेळेला स्त्रियांना परदेशात जावं लागायचं डॉक्टर होण्यासाठी. रखमाबाईंना परदेशात जायचं होतं, नवरा कोर्टात गेला आणि तो म्हणाला की माझ्या बायकोने माझ्याकडे नांदायला आलं पाहिजे. कोर्टाने निकाल दिला ब्रिटिश कोर्टाने की तुला नांदायला जावं लागेल नाही तर तुरुंगात जावं लागेल. ती मुलगी म्हणाली मी तुरुंगात जाईन पण मला शिकायचं आहे, मी सासरी जाणार नाही. आणि ती मुलगी परदेशात गेली, एमडी झाली आणि तिथून इथं आल्यानंतर कामा हॉस्पिटलमध्ये मुंबईच्या त्या नोकरी करायला लागल्या. 100 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, फार जुनी आहे. त्यांनी स्त्रियांना सांगितलं की तुमची बाळंतपणं करायला तुम्ही इथे या हॉस्पिटलमध्ये, तर आपल्या स्त्रिया घाबरायला लागल्या कारण त्या म्हणाल्या इथे दवाखान्यामध्ये रोगी मरतात आणि मग त्यांची भूतं तयार होतात आणि मग आमचं मूल बाळंतपणात इथे जन्माला येणार, त्याला भूत लागलं म्हणजे काय करायचं. डॉक्टरांनी काय करावं, डॉक्टर रखमाबाईंनी कामा हॉस्पिटलमध्ये एक बकरी आणली, ती गरोदर होती, तिचं बाळंतपण केलं आणि टाइम्स ऑफ इंडियापासून सगळ्या वर्तमानपत्रामध्ये माध्यमांमध्ये मोठमोठ्या बातम्या छापून आणल्या की बाळ बाळंतीण सुखरूप आहे आणि बकरीचं बाळंतपण अतिशय उत्तम पद्धतीने पार पडलेलं आहे. मग हळूहळू काही पारशी महिला आणि त्यानंतर सुशिक्षित समाजातल्या महिला बाळंतपणाला यायला लागल्या. तुम्हाला गंमत सांगतो, त्या काळामध्ये मेडिकल फॅसिलिटीज कशा होत्या, कशी व्यवस्था होती आपल्या देशात माहिती आहे? मुंबईतलं उदाहरण सांगतो, त्या काळामध्ये एखादा साथीचा रोग आला आणि महिला आजारी पडल्या तर पुरुष डॉक्टर असायचा, एका काळ्या पडद्याच्या मागे पुरुष डॉक्टरला बसवलं जायचं, दुसऱ्या एका काळ्या पडद्याच्या मागे महिला रुग्ण जी आजारी पेशंट येती आणि डॉक्टरच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधलेली आणि डॉक्टरच्या त्या कृत्यावर किंवा त्या पेशंट तपासण्याच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी 4 हिजड्यांची नेमणूक केलेली असायची आणि त्या बाईंनी पडद्याच्या मागून हात बाहेर काढायचा, डॉक्टरनी पडद्याच्या मागून हात बाहेर काढायचा, त्यांनी नाडी तपासायची आणि इंजेक्शन द्यायचं. हे सगळं थांबण्याच्यासाठी रखमाबाईंनी डॉक्टर होणं गरजेचं होतं आणि तिथून जी परंपरा सुरू झाली. आज मला आनंद आहे की आरोग्याच्या क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगमध्ये मुली मुलांच्या बरोबरीने आहेत किंबहुना आणखी पुढे आहेत. पण त्याच वेळेला जर का मुलींची संख्या आणि मुलांची संख्या असा जर मुद्दा आपण विचारात घेतला तर 1000 मुलांच्या मागे 1000 मुली असायला पाहिजेत, कमीत कमी 965 तरी असायला पाहिजेत, पण ती संख्या मात्र 900 आणि त्याहून खाली होताना दिसतीये. अशी काही प्रश्न, समस्या, आव्हानं आपल्या समोर आहेत आणि ग्रामीण भागात ती जास्त आहेत. पण तरी सुद्धा मला स्वतःला असं वाटतं की जसजसं प्रबोधन होईल, शिक्षण होईल, जागृती होईल, तसतसा मानसिकता बदलण्याचा, दृष्टिकोन बदलण्याचा जो मुद्दा आहे त्याच्यावर आपण काम करू शकतो. हळूहळू हे चित्र बदलण्याचं चित्र आपल्याला दिसतं आहे. सीमा धाकड पुण्याहून आपल्याशी बोलतात. हॅलो, नमस्कार सीमाजी, आपला प्रश्न विचार. नमस्कार सर. हा, मला असं म्हणायचं होतं की प्रत्येक मुलीला जसं शिक्षणाचं सांगितलं जातं तसं तिचं स्वतःच्या संरक्षणासाठी कराटेचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रत्येक तरुण मुलगी जर विधवा झाली किंवा त्याची पारकती झाली तर तिच्याकडे समाजाचा बघायचा दृष्टिकोन वेगळाच होतो, तर ते बदलण्यासाठी काय केलं पाहिजे?
धन्यवाद सीमाजी तुमच्या प्रश्नाबद्दल. सर नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निरसन करतील त्याबद्दलचे. एक बघा कसं घडलंय की स्त्रिया स्नायू शक्तीमध्ये मसल पॉवरमध्ये पुरुषांच्या पेक्षा कमी आहेत असा एक समज वारंवार पसरवण्याच्यासाठी काम केलं गेलं आणि त्याच्यामधनं असं झालं की स्त्रियांना सुद्धा असं सतत बिंबवल्यामुळे असं वाटतं की आपण दुबळे आहोत आपण दुबळे आहोत स्नायू शक्तीमध्ये. खरं तर सगळ्या पुरुषांच्या तुलनेमध्ये सगळ्या स्त्रिया दुबळ्या आहेत का? उदाहरणार्थ साक्षी मलिक किंवा पीटी उषा किंवा सानिया मिर्झा यांच्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की त्या सगळ्या पुरुषांपेक्षा शक्तीमध्ये दुबळ्या असतील. पण रेजिमेंटेशन पुन्हा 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 एखादी गोष्ट मनावर बिंबवली की ती बिंबते आणि मग स्त्रियांना असं वाटायला लागतं की आपण दुबळे आहोत आपण दुबळे आहोत. मला स्वतःला असं वाटतं की बघा विज्ञानाने आता सिद्ध करून दाखवलंय की स्त्रिया जेव्हा बाळंत होतात तेव्हा प्रचंड अशा प्रकारच्या शक्तीची गरज असते, सोसावं लागतं फार मोठं आणि त्या वेदनांमधनं जाणं हे एरागाबाळ्याचं काम नाही. वैद्यकीय शास्त्र असं सांगतं की पुरुषाला समजा जर तेवढ्याच वेदना सोसाव्या लागल्या ना तर पहिल्या बाळणपणामध्येच 50% जास्त पुरुष गचकतील. त्यामुळे पुरुष म्हणजे फार सशक्त आहेत फार ताकदवान आहेत वगैरे हे पसरवलेलं आहे. हे खरं आहे की काही क्षमता पुरुषांमध्ये जास्त आहेत पण मग स्त्रियांमध्ये सुद्धा अनेक क्षमता जास्त आहेत. चिवटपणा आहे, झुंजारपणा आहे, लढवय्येपणा आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे. मला स्वतःला असं वाटतं की म्हणून समाजामध्ये ताई म्हणाल्या ते बरोबर आहे की कराटे जुदो अशा प्रकारच्या स्वतःच्या रक्षणाच्या काही गोष्टी शिकवणं मी मान्य करतो हे आवश्यक आहे पण दुसऱ्या बाजूला मनाने बळकट असणं मनाने ठाम असणं याची सुद्धा मला असं वाटतं गरज आहे आणि ते शिक्षणातनं आणि प्रबोधनातनं होईल एका बाजूला. दुसऱ्या बाजूला त्या ज्या म्हणाल्या की विधवा झाल्याच्या नंतर त्या मुलीकडे स्त्रीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अतिशय उपेक्षेचा वंचिततेचा असतो. खरं आहे परवाच एक टाकलेल्या बायका नावाचं पुस्तक प्रकाशित झालेलं निशा शूरकरांचं, ते पाहिल्यानंतर परित्यक्ता किंवा टाकलेल्या स्त्रियांना समाजामध्ये सन्मान नाही हे खरं आहे. म्हणजेच पुरुष केंद्री पुरुष सत्ताक पुरुष वर्चस्वाचं असं एक समाज जीवन आपल्याला आजही दिसतं. मला स्वतःला असं वाटतं की व्यक्ती म्हणून स्त्रीकडे बघणं आणि तिचं लग्न झालंय म्हणून तिचा सन्मान वाढला आणि ती विधवा झाली की लगेच तो कमी झाला ही जी आपली चालत आलेली पारंपरिक दृष्टी आहे ती बदलण्याची गरज आहे. आणि स्त्री व्यक्ती म्हणून श्रेष्ठ आहे, पुरुषाच्या बरोबरीनं ती आहे आणि तिचा सन्मान झाला पाहिजे. म्हणजे व्यक्ती प्रतिष्ठेचा व्यक्ती सन्मानाचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर मला असं वाटतं की याच्यामध्ये बदल होईल. तसा बदल होतोय सुद्धा पण आणखी वेग वाढला पाहिजे हे मला मान्य. नक्कीच. आणखी सर, स्त्रियांचा विकास म्हणजे त्यांची बरोबरी पुरुषांशी करणं हे मुळात योग्य आहे का? कारण महिलांचा विकास म्हणजे पुरुषांचं अनुकरण करणं असं चित्र सध्या सगळीकडे दिसतं, याबद्दल काय वाटतं सर? कसं आहे बघा, मुक्तीच्या संकल्पना काय, तर स्त्री मुक्ती म्हणजे पुरुष सिगारेट पितात तर स्त्रियांनी पण प्यायचे. पण तुम्हाला गंमत सांगतो, अनेक सिगारेट कंपन्यांनी लबाडी करून ही जाहिरात केली त्या काळामध्ये की स्त्रिया मुक्त आहेत ना, तर तुम्ही मुक्त असल्याचं चिन्ह म्हणजे तुम्ही सिगारेट प्या. आणि मग मुलींना सुद्धा असंच वाटायला लागलं, स्त्रियांना सुद्धा असंच वाटायला लागलं. ते जर व्यसन करत असतील तर आम्ही व्यसन करायचं. मला स्वतःला असं वाटतं की ज्ञान, ज्ञाननिर्मिती, कौशल्य आणि कौशल्य निर्मिती या चार क्षेत्रांमध्ये आणि बुद्ध्यांकामध्ये स्त्रिया पुरुषांच्या तुलनेमध्ये अजिबात कमी नाहीत, अजिबात मागे नाहीत, त्या बरोबरीने आहेत. आणि या पार्श्वभूमीवर मी असं मानतो की स्त्रियांच्या संदर्भामध्ये कुठेतरी स्त्री मुक्ती म्हणजे पुरुष होणं, पुरुषाची नक्कल करणं, हे बघा नक्कल कुठलीही वाईटच, कॉपी ही दुय्यम दर्जाची असते. आणि म्हणून स्त्रियांनी अजिबात पुरुषांची कॉपी करायची गरज नाही. स्त्रियांच्या स्वतःच्या काही अतिशय ताकदीच्या गोष्टी आहेत, त्यांचा ध्यास घेणं, त्याला समर्पित होऊन काम करणं. बघा शरीरशास्त्र पाहिलं तर आपण 46 गुणसूत्रांनी माणूस जन्माला येतो, त्यातली 45 तर पुरुषांना आणि स्त्रियांना समानच असतात. एकच फक्त लिंग निर्धारण करणारं सूत्र असतं. म्हणजेच याचा अर्थ असा की पुरुष होण्याचा ध्यास घेऊन स्त्रियांनी उभं राहण्याच्या ऐवजी स्त्री आणि पुरुष हे विरुद्ध नाहीत, ते परस्पर पूरक आहेत. दोघं मिळून जग बनतं, दोघं मिळून जग पुढे जातं. म्हणून एकमेकांच्या विरुद्ध ते आहेत ही मानसिकता बदलून एकमेकांना पूरक ते आहेत अशी मानसिकता तयार करणं ही मला असं वाटतं की स्त्रीमुक्तीची दिशा आहे. स्त्री आणि पुरुष एकमेकांना पूरक आहे हे हा मुद्दा लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. कार्यक्रमात आणखी एक फोन आपल्याला आलाय, नारायणराव उलगीर परभणीहून आपल्याशी बोलतायत. नमस्कार. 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 बोला बोला. हॅलो. हा बोला सर. प्रश्न विचार. मला एक प्रश्न विचारायचा आहे. स्त्रियांचं सबलीकरण व्हायला पाहिजे. तर स्त्रियांचं सबलीकरण जर होत असेल तर ते मुळापासून व्हावं, म्हणजे शैक्षणिक पद्धतीतून. तर मुलांचे शासकीय वसतिगृह जास्त आहेत आणि मुलींचे शासकीय वसतिगृह फार कमी आहेत. तर असं जर असेल
तर त्या मुलींना पुढचं वर्ष किंवा जे काय आहे म्हणजे प्राथमिक किंवा माध्यमिक कॉलेजचं किंवा आयआयटी वगैरे, तर असं शिक्षण तिला कसं घेता येईल? धन्यवाद नारायणजी तुमच्या प्रश्नाबद्दल. असा हे पाहिजे, त्याच्याबद्दल मला एक विनंती करायची होती की याच्यावर लक्ष देणं किंवा विचार करणं गरजेचं आहे का? धन्यवाद नारायणजी, अतिशय छान प्रश्न तुम्ही या ठिकाणी मांडलाय. काय सांगाल? बघा, शिक्षणाचा शिक्षण हक्काचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा 45व्या कलमामध्ये आपल्याकडे आधी तरतूद करण्यात आली 26 जानेवारी 50 पासून की शिक्षण सक्तीचं असलं पाहिजे, ते सार्वत्रिक असलं पाहिजे आणि ते मोफत असलं पाहिजे. प्राथमिक शिक्षण 14 वर्षापर्यंत. 2009 साली आपण घटना दुरुस्ती करून शिक्षण हक्क कायदा आणला आणि 2010 पासून लागू केला. त्याच्यामध्ये आपण शिक्षण सर्वत्र उपलब्ध असायला पाहिजे. मुलगा आणि मुलीचं शिक्षण यात फरक असा पडतो, ते म्हणाले ते बरोबर आहे की जर का गावात शाळा असेल तर मुलगा शिकतो, मुलगी पण शिकते. पण गावाबाहेर जायचं असेल तर मुलीला पाठवायला पालक तयार नसतात, मुलीचं शिक्षण बंद होतं. वसतिगृहांच्या सुविधा मुलांच्या तुलनेमध्ये मुलींच्या कमी असतील आणि मुलींना जर ती सोय नसेल शहरामध्ये तर मुलींनी राहायचं कुठे? आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की सार्वत्रिक शिक्षण सर्व प्रकारच्या वसतिगृहाच्या सोयी असतील, महाविद्यालयांच्या सोयी सुविधा असतील, शाळा कॉलेजेसच्या सोयी सुविधा असतील, त्या मुलींना सुद्धा मुलांच्या बरोबरीने मिळायला हव्यात. हे त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला मला असं पण वाटतं की करिअरच्या संधी सुद्धा दोघांनाही उपलब्ध असायला हव्या. बऱ्याचदा मुलीच्या बाबतीमध्ये लग्न करताना तिचं शिक्षण उपयोगी पडेल म्हणून तिला शिकवायचं, म्हणजे लग्न होईपर्यंत फक्त शिकवायचं, असा जो एक ग्रामीण भागात दृष्टिकोन असतो तो सुद्धा बरोबर नाही. एक व्यक्ती म्हणून आयुष्यात उभं राहण्यासाठी मुलाला जशी शिक्षणाची गरज असते तशीच मुलीला सुद्धा गरज आहे. अशा प्रकारे आपण जर बघायला लागलो तर मला स्वतःला असं वाटतं की आज जे शिक्षणाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये 90% पोहोचलेलं आहे ते खरं म्हणजे 100% व्हायला हवं. मुलींच्या शिक्षणाच्या सोयी सुविधा करण्याच्या बाबतीमध्ये आपण जास्त भर दिला पाहिजे. पुढच्या काळामध्ये मला वाटतं की हा अनुशेष जो आहे तो भरून काढण्याच्यासाठी काही काळ तरी मुलींच्या शिक्षणाच्या सोयी सुविधांवर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे, जास्त निधी दिला पाहिजे. मी स्वतः असं मानतो की मुलींचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढला पाहिजे. अगदी. कार्यक्रमात आणखी एक फोन आलाय, डॉक्टर महाजन सांगलीहून आपल्याशी बोलतायत. नमस्कार. हॅलो. हॅलो, मी डॉक्टर विश्व महाजन बोलतोय. एका स्त्रीवादी तत्वव्यक्तीनं, असं पाश्चात्य तत्वव्यक्तीनं म्हटलेलं आहे की इफ दिस वॉकिंग टॉकिंग मंथली ब्लीडिंग एनिमल बिकम्स युनायटेड देर इज नो नीड ऑफ एम्पॉवरमेंट. ही आम्ही ह्या स्त्रिया जरी एकत्र आल्या आणि एकसंध झाल्या, त्यांच्यामध्ये ऑलरेडी पोटेन्शियल आहे, त्यांना एम्पॉवर करायची गरज नाहीये. वास्तविक ते युनायटेड नाहीये, ते सगळे सहन करतात, त्या संस्कृतीच्या दबावाखाली मानसिक गुलामगिरीमध्ये आहेत. या सर्व गुलामगिरीतून त्या बाहेर पडून जर युनायटेड झाल्या तर ते विधेयक मंजूर होईल, सगळे त्यांचे प्रॉब्लेम सुटतील असं मला वाटतं. आपणाला काय वाटतं? थँक्यू. धन्यवाद महाजन सर तुमच्या प्रश्नाला. आपण चार विचार मांडले आतापर्यंत, आपण फार प्रभावित झालोय आपल्या विद्वतेबद्दल आणि अभ्यासाबद्दल. धन्यवाद सर. धन्यवाद महाजन सर तुमच्या प्रश्नाबद्दल. सीमांदी बोहा पासून अनेक पाश्चात्य विचारवंतांनी याच्यावर काम केलंय. सेकंड सेक्स हे सीमांदी बोहांचं पुस्तक फार गाजलेलं आहे. ज्या ताराबाई शिंद्यांचा तुम्ही उल्लेख केला होता त्यांनी मराठीमध्ये 1885 साली स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिलं आणि जेव्हा डॉक्टर रोझालिन ओ हेनलन यांनी त्याचं इंग्रजी भाषांतर करून ते ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजने अभ्यासक्रमाला लावलं तेव्हा मग ताराबाई शिंद्यांचं नाव आपल्याला कळलं की त्या आपल्यातल्याच होत्या, आपल्या महाराष्ट्रातल्या होत्या, मराठी घरातल्या होत्या. सर म्हणाले ते खरं आहे की स्त्रिया जर एकत्र आल्या, संघटित झाल्या, तर त्यांना वेगळं असं एम्पॉवर करण्याची गरज नाही. पण सर अडचण अशी आहे की स्त्री सुद्धा याच व्यवस्थेचं अपत्य आहे. आपल्या समाजामध्ये स्त्री सुद्धा जन्माला येते आणि घडते. त्यामुळे होतं कसं की स्त्रियांनी एकजूट केली पाहिजे हे म्हणणं तत्वशः बरोबर आहे, पण त्यांना एकजूट करण्याच्या साठी ज्या जाणीवा विकसित व्हायला पाहिजेत, ज्या प्रकारचं काम आपण करायला पाहिजे ते होत नाही. एक साधा मुद्दा घेतो. बघा, पुरुषच फक्त स्त्रियांवर अन्याय करतात असं समजायचं कारण नाही. पुरुषीपणा किंवा पुरुषी वर्चस्व, पुरुषी सत्ता मी मान्यच करतो, पण प्रत्येक पुरुष वाईट असतो आणि प्रत्येक स्त्री चांगली असते असा सरळ सरळ प्रकारे जर का आपण वर्गवारी करायला गेलो ढोबळपणाने तर ती चुकीची होईल. एक उदाहरण सांगतो. बघा, एक अतिशय चांगल्या घरातली बाई आहे, सुशिक्षित आहे, तिच्या मुलीचं लग्न होतं आणि जावई येतो. बाई मैत्रिणीला कौतुकाने सांगतात, अगं काय जावई मिळालंय मला, असा देवमाणूस आहे की माझ्या मुलीच्या शब्दाबाहेर नाही. म्हणजे ती त्या मुलाची जावयाची जी क्वालिटी आहे की तो त्याच्या बायकोचं ऐकतो. काही दिवसांनी बाईंच्या मुलाचं लग्न होतं, सून येते. सून आल्याच्या नंतर मात्र याच बाई मैत्रिणीकडे महिनाभराने तक्रार करतात,
अगं काय मुलगा आहे, मी 9 महिने पोटात वाढवलं, तळहाताच्या फोडासारखं जपलं, एवढं जीव लावून याला वाढवलं, पण हा लग्न काय झालं, बायल्या झाला, बायकोचं सगळं ऐकतो. म्हणजे याचा अर्थ असा की जावयानं जर का मुलीचं ऐकलं तर ती त्याची क्वालिटी आहे, ती त्याची गुणवत्ता आहे, पण मुलाने मात्र सुनेचं ऐकलं तर ती मात्र त्याची कुठेतरी चूक आहे. हा जो महिलेचा दृष्टिकोन आहे तो या समाजाने घडवलेला आहे. म्हणून मला असं वाटतं बरं का की आता स्त्रियांना दागिने आवडतात, पण एक नवीन विचार एका विदुषीने मांडला आहे की दागिने आवडतात हे ठीक आहे, पण ह्या दागिन्यांच्या माध्यमातून स्त्री गुलाम करण्याच्या दृष्टिकोनातून काही व्यूहरचना आहे का, असा एक वेगळा विचार ती महिला मांडते. आणि मला असं वाटतं की एका बाजूला उदो उदो करताना सुद्धा मगाशी मी म्हटलं तसं देवी म्हणून पूजायचं पण दाशीसारखं वागवायचं, आणि म्हणून सर भूमिका अशी असली पाहिजे की नको देवी नको दाशी, समान स्थान हवे आम्हाशी. दुसऱ्या बाजूला ताराबाई शिंदे, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, रमाबाई आंबेडकर अशा अनेक महिला आपल्या देशात झाल्या आणि फार महत्वाचं काम त्यांनी केलं. घोषणा अशी चळवळीनं तयार केली आता की रमा सावित्री घरोघरी ज्योती भीमाचा शोध जारी. आता खरं म्हणजे स्त्रियांच्या खांद्याला खांदा लावून बरोबरीच्या नात्याने वागणाऱ्या पुरुषांना घडवण्याची गरज आहे. आणि म्हणून एकाच वाक्यात सांगतो की मुलींनी समाजात कसं वागावं हे आपण मुलींना शिकवतो ते बरोबर पण आहे, पण मुलांनी सार्वजनिक ठिकाणी कसं वागावं, मुलींशी स्त्रियांशी वागताना कसं वागावं याचा संस्कार मुलांवर सुद्धा केला पाहिजे. म्हणून मला स्वतःला असं वाटतं सर की स्त्रिया एकत्र आल्या तर प्रश्न सुटतील, पण या देशातल्या एवढ्या प्रचंड पातळीवर विघटित असलेल्या असंघटित असलेल्या स्त्रिया रातोरात एकत्र येणार नाहीत. तुमच्यासारखे प्राध्यापक जर का मनावर घेतील आणि काम करतील तर मला खात्री आहे की एक ना एक दिवस असं येईल की भारतातल्या स्त्रिया संघटित झालेल्या असतील. अगदीच सर, आपण आता बघितलं की महिला संघटित होणं म्हणजे त्यांची ताकद काय असते याबद्दल आपण बोलवतो. सर, आता स्वतःचा संसार वाचवण्यासाठी संघटित होऊन ती दारूची गुत्ते बंद करू शकते, म्हणजे स्वतःमध्ये आपल्यामध्ये किती ताकद आहे हे तिला बरोबर माहिती आहे. असं असताना देखील आपल्या पोटचा गोळा वाचवण्यासाठी म्हणजे महिला असली की तिचा गर्भ पाडला तर यासाठी ती संघटित का होऊ शकत नाही, की हे तिला पटवून का देत आहेत, नक्की नक्की काय ह्यामध्ये कुठले प्रश्न आहेत सर याबाबत? हे खरं आहे की आपल्या राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांनी संघटित होऊन दारू दुकानांच्या विरुद्ध संघर्ष केला आणि दारूबंदी घडवून आणली. आणि बिहार सारख्या राज्यामध्ये तर सगळं राज्यच दारूबंदीसाठी तयार झालं. गुजरातमध्येही तीच परिस्थिती आहे. मला स्वतःला असं वाटतं की व्यसनांच्या विरोधात महिलांनी एकजुटीने जो काही हा संघर्ष केला आणि तो यशस्वी झालाय किंवा यशस्वी होतोय ही आनंदाची गोष्ट आहे. पण दुसऱ्या बाजूला मात्र आजही समाजामध्ये पुरुषाला जो सन्मान मिळतो, पुरुषाला जी किंमत मिळते किंवा पुरुषाला जे स्थान मिळतं ते स्त्रियांना मिळतच असं नाही. आणि म्हणून मग आपल्याला मुलगा हवा अशा प्रकारचा एक आग्रह स्त्रियांचा सुद्धा काही प्रमाणात राहताना दिसतो. मानसिकता तयार झालेली असते आणि मुलाची आई असणं हे अधिक सन्मानाचं, अधिक महत्वाचं, वरमाई असं आपल्याकडे म्हणतात गमतीने लग्नामध्ये बोलताना की मुलाची आई असणं. मला असं वाटतं याच्या बाबतीत बरं का की ही पुन्हा लिंगभावाची जी पक्षपाताची भेदभावाची जाणीव आहे तिच्यावर मात करण्यासाठी मुलगी सुद्धा जीवनाच्या सगळ्या क्षेत्रात यशस्वी होते, मुलगी सुद्धा म्हातारपणी आई वडिलांना सांभाळू शकते आणि सर्व प्रकारच्या बाबतीमध्ये मुलाच्या इतकीच किंबहुना काही बाबतीत तर मुलापेक्षा पुढे. म्हणजे कधी कधी आपल्याला असं दिसतं की मुलगा आई वडिलांना वृद्धाश्रमात घालतो पण मुलगी मात्र आई वडिलांची काळजी घेते. आणि हे जे बदल होत आहेत आपल्या समाजामध्ये तेही पुढे आणावे लागतील आणि स्त्रियांना आपल्याला तयार करावं लागेल की मूल मग मुलगी असो की मुलगा असो दोघही बरोबरीचे आणि दोघांचा जन्म हा तेवढाच आनंदाचा, सन्मानाचा, कौतुकाचा असला पाहिजे. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये एक खेदाची गोष्ट अशी आहे की जिथे जिथे सोनोग्राफी मशीन पोहोचल्या तिथे तिथे मुलींचा जन्म हा नाकारला जायला लागला. आणि खरं म्हणजे त्या सोनोग्राफीमधनं गरज अशी होती की अपंग मूल जन्माला येत असेल किंवा इतर काही गोष्टी बाळणपणामध्ये घडत असतील तर त्या कळाव्यात आणि त्या टाळता याव्यात. पण काही मोजके डॉक्टर त्याचा गैरउपयोग करताना दिसतात. मी सगळे डॉक्टर असं म्हणणार नाही कारण अत्यंत जाणीवपूर्वक उत्तम आरोग्य सेवा करणारे डॉक्टर आपल्या राज्यात आहेत, आपल्या देशात आहेत. पण मग बघा आजही मुलींची संख्या सगळ्यात जास्त कुठल्या जिल्ह्यांमध्ये आहे माहितीये? गडचिरोली आणि चंद्रपूर. म्हणजे जिथे सोनोग्राफी मशीन कमी आहेत आणि जिथे आदिवासी बहुल प्रांत आहे म्हणजे स्त्री सत्ता, स्त्री सन्मान जिथे पोहोचला तिथे हा दृष्टिकोन बदलला. मला पुन्हा एकदा असं वाटतं की आपण देवी म्हणून पूजा केली ते प्रत्यक्षामध्ये व्यवहारात आल्याशिवाय
स्त्रीचा सन्मान घराघरात झाल्याशिवाय हे बदलणार नाही. अगदी अगदी महत्वाचा मुद्दा सर तुम्ही या ठिकाणी मांडलाय. सर आपण बघतो की सबलीकरण आज सगळ्या क्षेत्रामध्ये होताना दिसतंय, पण कुठेतरी या शिक्षणामुळे स्त्री स्वतःच्या पायावर उभी राहिली, स्वतःचा निर्णय आज ती स्वतः घेते, त्यामुळे एक प्रकारची अरेरावी निर्माण झाला. एक वर्ग आपल्याला समाजात दिसतोय की स्वातंत्र्याचा स्वैराचार होत असताना आपल्याला एक दिसतोय, शिक्षण तर नम्रता शिकवतं, मग हे महिलांचं सबलीकरण झालंय असं आपण कसं म्हणू शकतो? हे खरं आहे, विद्या विनयन शोभते हे फार प्रसिद्ध आपल्याकडचं वचन आहे. मला स्वतःला असं वाटतं की कधी कधी काय होतं बघा, स्त्रियांवर सर्व बाजूंनी त्यांची कोंडी केली जाते, अत्याचार होतात, अन्याय होतो, पक्षपात होतो, भेदभाव होतो, आणि त्याची एक प्रतिक्रिया जास्त तीव्रपणाने येते कधी कधी, आणि मला असं वाटतं की मग त्याची उलट अशा प्रकारची घटना पण घडताना आपण पाहतो. मी असं मान्य करतो की माननीय सर्वोच्च न्यायालयानेच असं म्हटलंय की हुंडाबंदी संबंधीचे जे कायदे केले ते गरजेचे होते, ते आवश्यक होते, पण त्याचा दुरुपयोग करणाऱ्या पण फार मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रिया दिसून आल्या. स्त्रियांना कायद्याचं संरक्षण दिलंच पाहिजे, ते गरजेचं आहे, कारण आजही स्त्रियांवर अन्याय अत्याचार होतात हे अमान्य करता येणार नाही, पण दुर्दैवाने काही लोक सराईतपणाने त्याचा गैरवापर करणारे पण तयार होतात, आणि या गैरवापर करणाऱ्यांना यासाठी रोखलं पाहिजे की त्यामुळे जे खरे बळी असतात, खरे पीडित असतात, त्यांच्या प्रश्नाबद्दलची समाजाची संवेदनशीलता कमी होते. लोकांना असं वाटतं बघा ती गोष्ट खोटी निघाली, ही गोष्ट खोटी निघाली, म्हणजे मग सगळ्याच तक्रारी खोट्या असतील, आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की स्त्री मुक्ती चळवळीतल्या किंवा स्त्री प्रश्नावर संवेदनशीलपणे काम करणाऱ्या मंडळींनी सुद्धा दुरुपयोग अजिबात खपवून घेता कामा नये, दुरुपयोग करणाऱ्या स्त्रियांना एक्सपोज करणं, उघडं पाडणं, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं हे गरजेचं आहे. असा दुरुपयोग करणाऱ्या मंडळींची संख्या हाताच्या बोटावर मोजण्या एवढी असली तरी त्याची चर्चा खूप जास्त होते, आणि म्हणून ते रोखलं पाहिजे हे मला मान्यच आहे. अशा प्रकारच्या संरक्षणात्मक उपाययोजनांचा दुरुपयोग होता कामा नये यासाठी समाजाने आपण सगळ्यांनी जागृतपणाने काम करायला हवं. अगदी अगदी सर. आणखी एक मुद्दा की तरुण पिढीच्या बाबतीत विचार केला तर लैंगिक स्वैराचार, विवाहबाह्य संबंध, कुमारी मातृत्व, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजेस, ह्या सगळ्यामध्ये हा हल्लीच्या पिढीला काही गैर वाटत नाही, उलट ते सोयीचंच वाटतं. आपण खूप आधुनिक विचारसरणीचा आहोत असं त्यांना वाटतं, तर ही आधुनिक विचारसरणी म्हणजे नेमकी काय हे तर असं नक्की शिकवत नाही. खरंय बघा, आधुनिकता मॉडर्निझम असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा बघा, फुल्यांना भारताला आधुनिक करायचं होतं, गांधींना भारताला आधुनिक करायचं होतं, डॉक्टर आंबेडकरांना भारताला आधुनिक करायचं होतं. त्या दृष्टिकोनातनं जुन्या रूढी, परंपरा, समजुती, अंधश्रद्धा टाकून देऊन आपण पुढे निघालो, हे पुढे जाणं झालं. पण आता अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत, तुम्ही ज्याचा उल्लेख केला त्यातल्या उदाहरणार्थ लिव्ह इन रिलेशनशिपच्या बद्दलचा, मला असं वाटतं की आता त्याचं स्वागत होतंय आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याला मान्यता मिळतीय. मी त्या संदर्भामध्ये विरुद्ध बाजूंनी बोलायला लागलो तर लोक म्हणतील की यांचं वय झालं आणि हे मंडळी वय झालं की आमच्या विरुद्ध बोलतात. मी असं म्हणेन की त्या मुला मुलींना ठरवायचं आपण जरूर स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि थोडं त्यांच्यावर विश्वास पण टाकला पाहिजे. त्या पिढीच्या भाषेत ते बोलतील, त्यांच्या जाणीवांच्या आधारे ते जगतील, त्याला मी चूक नाही म्हणणार. फक्त मी एवढंच म्हणेन की अशा वेळी असं घडता कामा नये की पूर्वी जसं आमच्या व्यवस्थेमध्ये, आमच्या परंपरेमध्ये स्त्रियांचं शोषण झालं, स्त्रियांना वापरून घेतलं गेलं किंवा स्त्रियांना सर्व प्रकारचं बळी ठरवलं गेलं, तसं आधुनिकतेमध्ये सुद्धा होता कामा नये याची काळजी मात्र आपण जरूर घेतली पाहिजे. मी असं म्हणेन फक्त की काळ जसा बदलतो तशी परिभाषा बदलणार, गोष्टी बदलणार. एक काळ होता की बालविवाह हाच आपल्याकडे योग्य मानला जात होता, आपण आता कायद्याने 18 वर्ष आणि 21 वर्षाचं झाल्याशिवाय लग्नाला परवानगी देत नाही. मी स्वतः असं मानतो की हे बदल अटळ आहेत, परिवर्तन अटळ आहे, पण ते परिवर्तन करताना वर्ग, लिंग आणि जात या तीन शोषण केंद्रांवर सुद्धा आपल्याला हल्ला करायचा आहे याचं भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मी स्वैराचाराच्या बाजूने कधीही नाही. स्वातंत्र्याला काही एक बंधनं असणार, पण ती बंधनं घालत असताना समाज पुढे जाण्याच्या हेतूने जे करावं लागतं ते मात्र आपण मान्य केलं पाहिजे, असंच माझं मत आहे. अगदी सर. आणखी सर, स्त्री सबलीकरणाच्या बाबतीत जगाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर डॉक्टर कलाम यांनी सांगितलं होतं की 2020 भारत महासत्ता होईल, तर यामध्ये महिलांचा सहभागही अतिशय महत्वाचा आहे, तर याबद्दल काय सांगा? बघा, निर्मिती प्रक्रियेमध्ये आपण मग शेती, तुम्हाला हे माहितीच आहे की शेतीचा शोध मुळात जगात स्त्रियांनी लावलाय. होय. आज उद्योगधंद्यामध्ये, व्यापारामध्ये, सेवा क्षेत्रामध्ये, शिक्षणामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये स्त्रिया मोठा सहभाग घेत आहेत, पण प्रॉडक्टिव्हिटीमध्ये त्या असताना सुद्धा त्यांच्या कामाचं मोल समाजाने, देशाने जे करायला पाहिजे ते आपण करत नाही आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की कलाम जेव्हा म्हणाले की देश महासत्ता होणार, मला सांगा की 50% स्त्रियांना मागे ठेवून कसा देश महासत्ता होईल? म्हणजे 50% लोकसंख्या किंवा थोडी कमी लोकसंख्या असलेल्या स्त्रियांना जीवनाच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचा पराक्रम गाजवायला, झेप घ्यायला
संधी दिली जाणार नाही आणि त्या संधीचं त्या सोनं करणार नाहीत तोपर्यंत आपला देश नाही होऊ शकणार महासत्ता. मी असं मानतो एक वाक्यच फक्त बाबासाहेबांचं की स्त्रियांच्या प्रगतीवरनं देशाची आणि समाजाची प्रगती मोजली पाहिजे हे बाबासाहेबांचं वाक्य मला मान्य आहे. मला असं वाटतं की त्याच दिशेने आपल्याला जावं लागेल आणि म्हणून दादा धर्माधिकारी असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर, राम मनोहर लोहिया, आगरकर, कर्वे यांच्याच विचाराने आपल्याला पुढे जावं लागेल असं मला वाटतं. अगदी सर, जाता जाता अगदी थोडक्यात तुम्हाला विचारते सर, आगामी 20 ते 30 वर्षात स्त्री सशक्तीकरणाचा विचार केला तर समाज आणि तरुण वर्गापुढे काय नेमकी आव्हानं आहेत अगदी थोडक्यात सर? अगदी बघा, जगभर आपण पाहतो आहोत की तंत्रज्ञानाचा विकास होतोय, सेवा क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि या बाबतीमध्ये आपल्याला मान्य करायला हवं की मुली मुलांच्या बरोबरीनं काम करतायत. त्याच्यामध्ये माध्यमांचा प्रवास वाढतोय, माध्यमांची ताकद वाढती आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रभावशाली होतोय, तिथे सुद्धा मुलींची फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे आणि त्यांच्या कलागुणांनी ते संपन्न होत आहे. मी असं मानतो की येणाऱ्या काळामध्ये मुली हे जग उजळून काढतील, मुलांच्या बरोबरीनं आपला देश आणि आपलं जग अधिक सशक्त होईल, अधिक प्रबळ होईल, अधिक आनंदी होईल आणि ते करण्याच्या मध्ये मुलांच्या बरोबरीनं मुलींचाही वाटा असला पाहिजे. अतिशय अतिशय छान मुद्दा या ठिकाणी सरांनी मांडला की मुलं आणि मुलींनी एकत्रितपणे नव्या समाजाची आपल्याला घडण करता येईल. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. त्यासाठी जी माध्यम आहेत ती याप्रमाणे www.facebook.com/sakhisahyadri.dd या फेसबुक पेजला तुम्ही भेट देऊ शकता. जीमेलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया पाठवू शकता. sakhisahyadri@gmail.com हे त्याचा ऍड्रेस आहे. युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आजचा कार्यक्रम पाहू शकता www.youtube.com/sakhisahyadri. ट्विटरच्या माध्यमातूनही तुम्ही आमच्याशी संपर्कात राहू शकता. @dd सह्याद्री हा त्याचा पत्ता आहे. सर, आज खरं तर विषयाचा आवाका खूप मोठा आहे, तरी सुद्धा तुम्ही कमीत कमी वेळात अतिशय महत्वपूर्ण माहिती आमच्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल सखी सह्याद्रीच्या वतीने तुमचं मनापासून आभार मानते. धन्यवाद. तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाल त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार मानते. पुन्हा भेटूया पुढील भागात एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार. Thank you.